Good morning, all of you. Good morning, ma'am. Okay, in last lecture, we see preparation of suppository in that rolling method and hot process of fusion method. In that suppository mode, duplication of mode, calibration of mode. Okay. रोलिंग मेथड मध्ये काय सांगितलं होतं? आठवतंय का? प्रिपरेशन ऑफ सपोजिटरी, त्याच्यामध्ये रोलिंग मेथड बघितली आपण. त्याच्यामध्ये काय केलं जातं? रोल केलं जातं. जो सपोजिटरी बेस आहे रोल केल्या जातात हँडवरती आणि त्याचा शेप ऑब्टेन केला जातो त्याचा रोलिंग मेथड मध्ये. देन हॉट प्रोसेस ऑफ फ्युजन मेथड. हॉट प्रोसेस अँड लक्षात ठेवायचंय, त्याच्या नावामध्येच आहे किंवा जो तुम्ही बेस यूज करणार आहे त्याला मेल्ट केलं जातं. प्रोसेस ऑफ फ्युजन मेथड लक्षात कसं ठेवायचंय, जो सपोजिटरी बेस आहे त्याला मेल्ट केलं जातं. बेसला मेल्ट केल्यानंतर जे मेडिकामेंट आहे त्या बेसमध्ये इनकॉर्पोरेट करायचं. देन जो तुम्ही लुब्रिकेट केलेला मोल्ड आहे, लुब्रिकेट करणं म्हणजे समजलंय का तुम्हाला? येस ऑर नो? लुब्रिकेशन ऑफ मोल्ड मीन्स व्हॉट? इडली केली का तुम्ही कधी? येस मॅम. हा, मग ते इडली करताना ते जे इडलीचं भांड असते त्याच्या अगोदर काय करता, त्याला तुम्ही ऑइल लावता. येस ऑर नो? येस मॅम. हा, मग तसंच तुम्ही ज्यावेळेस सपोजिटरी प्रिपेअर करत असता त्यावेळेस तो जो काही मोल्ड आहे त्याला लुब्रिकेट करायचं. जर समजा तुम्ही कोका बटर यूज केला तर कोणता लुब्रिकंट यूज करणार? सॉफ्ट सोप, ग्लिसरीन, अल्कोहोल 90%. सॉफ्ट सोप 10 ग्राम, ग्लिसरीन 10 ग्राम, अल्कोहोल 90%, 50 ml. जर समजा तुम्ही ग्लिसरो जिलॅटिन बेस यूज केला तर लिक्विड पॅराफिन और अगाचेस ऑइल ऍज अ लुब्रिकंट म्हणून तुम्ही यूज करणार आहे. समजतंय का? येस मॅम. जे तुम्ही लुब्रिकेट केलेला मोल्ड आहे त्या मोल्ड मध्ये मेडिकामेंट प्लस बेस फिल करणार. देन फिल केल्यानंतर आफ्टर कूलिंग झाल्यानंतर तुम्हाला सपोजिटरी फॉर्म झालेला दिसणार. हॉट प्रोसेस ऑफ फ्युजन मेथड मध्ये तुम्हाला फर्स्ट काय सांगितलंय त्यांनी, जो बेस आहे तो मेल्ट करणार तुम्ही. बेस मेल्ट केल्यानंतर जो काही ड्रग आहे त्या बेस मध्ये इनकॉर्पोरेट करणार. देन बेस आणि जो मेडिकामेंट आहे इनकॉर्पोरेट करून झाल्यानंतर तो जो काही बेस आणि मेडिकामेंट लुब्रिकेटिंग मोल्ड मध्ये त्या साच्यामध्ये तुम्ही फिल करणार. आफ्टर कूलिंग तुम्हाला सपोजिटरी फॉर्म झालेल्या ऑब्झर्व होणार. फ्युजन और मेल्ट मोल्डिंग मेथड, त्याच्यामध्ये जो बेस आहे तो मेल्ट केला जातो. बेस मेल्ट केल्यानंतर जो काही मेडिकामेंट आहे त्या बेसमध्ये इनकॉर्पोरेट केलं जातं. देन जे लुब्रिकेट केलेला मोल्ड आहे त्या मोल्ड मध्ये तुम्ही ते मेडिकामेंट प्लस बेस जो आहे तो फिल केला जातो. देन ऑन कूलिंग सपोजिटरी ऑफ फॉर्म. कूलिंग केल्यानंतर सपोजिटरी फॉर्म झालेला तिथं तुम्हाला दिसते. फ्युजन और मेल्ट मोल्डिंग मेथड. मग त्याच्यामध्ये काय सांगितले, ज्यावेळेस तुम्ही मोल्ड यूज करताय तो कशापासून बनलेला असतो आणि कॅव्हिटी किती असणार आहेत? सपोजिटरी मोल्ड हॅव्हिंग 6 to 12 cavity which desired shape and size may be used. Then स्टेनलेस स्टील, निकेल, कॉपर अलॉय, ग्लास, अल्युमिनियम और प्लास्टिक याच्यापासून सपोजिटरीचा मोल्ड जे आहेत ते बनलेले असतात. These mold are generally made up of stainless steel, nickel, copper alloy, brass, aluminum और प्लास्टिक याच्यापासून सपोजिटरी मोल्ड बनलेले असतात. त्याच्यामध्ये 6 to 12 कॅव्हिटीच्या सपोजिटरी मोल्ड असतात. देन लुब्रिकेशन ऑफ मोल्ड मध्ये काय सांगितलं, जर तुम्ही कोका बटर ऍज अ बेस म्हणून यूज करत असाल तर सॉफ्ट सोप 10 ग्राम, ग्लिसरीन 10 ग्राम, अल्कोहोल 90%, 50 ml. देन ग्लिसरो जिलॅटिन जर बेस यूज केला तर लुब्रिकंट म्हणून लिक्विड पॅराफिन और अगाचेस ऑइल यूज केलं जातं. लुब्रिकेशन ऑफ मोल्ड, त्यावेळेस तुम्ही सपोजिटरी प्रिपेअर करताय. द लुब्रिकेशन ऑफ suppository mold is essential in coca, butter or glycerol gelatin base is used for the preparation of suppository.
ज्यावेळेस तुम्ही ग्लिसरोजिलॅटिन बेस किंवा कोका बटर ऍज अ बेस म्हणून यूज करताय सपोजिटरीच्या प्रिपरेशन मध्ये, तर त्या ठिकाणी लुब्रिकेट जे मोल्ड आहे लुब्रिकेट करणं मस्ट आहे. लुब्रिकेशन ऑफ मोल्ड समजतंय का? इन बॉयज प्रेझेंट आहेत का बॉयज? Yes, ma'am. Yes, ma'am. नेक्स्ट कॅलिब्रेशन ऑफ मोल्ड. Calibration of mole. Generally, a standard mole of 1 gram capacity is used. 1 gram capacity असणारा mole use केला जातो. The calibration of mole is necessary because the size of suppository from particular mole remains the same, but the weight varies. Calibration of mole का गरजेचं आहे, का necessary आहे? Because the size of suppository from particular mole remains same. Particular mole ची जे काही साईज आहे सेम असते, बट जर तुम्ही डिफरंट टाईपचे मेडिकामेंट आणि डिफरंट टाईपचे बेस यूज करत असाल तर त्याची डेन्सिटी डिफरंट असणार आहे. डेन्सिटी सेमच असेल का त्याची? No. डिफरंट टाईपचे ड्रग मेडिकामेंट डिफरंट टाईपचे बेस जर तुम्ही यूज करत असाल तर त्याची डेन्सिटी डिफरंट असणार आहे. त्याच्यामुळे जरी समजा तुमचं जो का मोल आहे हॅव्हिंग सेम साईज जरी दिसत असेल तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही वेट करताल वेट व्हॅरी होऊ शकतं. The calibration of mole is necessary because the size of suppository from a particular mole remains the same, but the weight varies. This is due to the reason that density of different waste and medicament are different. So the mole should be calibrated from individual base and medicament. This is done by preparing a set of suppository, using the base, weighing the suppository, and then find the average mean, which will indicate the true capacity of mole. स्टँडर्ड 1 ग्राम कॅपॅसिटी मोल्ड यूज केला जातो. देन कॅलिब्रेशन का गरजेचं आहे? बिकॉज द साइज ऑफ सपोजिटरी फ्रॉम पर्टिक्युलर मोल्ड रिमेन्स सेम बट वेट व्हॅरीज. त्याच्यामुळे जे काय डेन्सिटी आहे डिफरंट बेस हॅव्हिंग डिफरंट डेन्सिटी और डिफरंट मेडिकामेंट विच हॅव्हिंग डिफरंट डेन्सिटी. सो मोल वॉज कॅलिब्रेटेड फ्रॉम इंडिव्हिज्युअल बेस. जो मोल आहे इंडिव्हिज्युअल बेस और इंडिव्हिज्युअल मेडिकामेंट्सनी कॅलिब्रेट करायचंय. This is done by preparing a set of suppository, using the base, weighing the suppository, and then find the average mean, which will indicate the true capacity of mole. सपोजिटरी वे करून झाल्यानंतर देन अवरेज काढायचं त्या सपोजिटरीचं आणि जे काय अवरेज आहे ते त्या मोल्डची ट्रू कॅपॅसिटी असणार आहे, विच विल इंडिकेट ट्रू कॅपॅसिटी ऑफ मोल्ड. नेक्स्ट डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू. कॅलिब्रेट करून झालं तुमचं डिफरंट ड्रग और डिफरंट बेस हॅव्हिंग डिफरंट डेन्सिटी. सो मोल्ड वॉज कॅलिब्रेटेड in individual base or individual medicament. To prepare the suppository of uniform and accurate weight, allowance must be made from the change in density of the mass due to the added medicament. For this purpose, the displacement value of medicament is taken into consideration. Displacement value means what? Quantity of drug which displace one part of base. Displacement value is defined as the quantity of drug which displace one part of base. जे काय ड्रगची क्वांटिटी आहे बेसचा जो काय वन पार्ट आहे त्याला डिस्प्लेस करणार आहे आणि त्यालाच काय म्हणायचं आहे डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू. द क्वांटिटी ऑफ ड्रग which displace one part of base is called as displacement value. Displacement value वरती तुम्हाला एक्झाम मध्ये 3 मार्क 5 मार्क क्वेश्चन असते. डेफिनेशन सांगायचे त्याच्यामध्ये आणि डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी तुम्हाला एक्झाम्पल आहेत. सो व्यवस्थित लक्ष द्यायचंय. डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू वरती तुम्हाला सपोजिटरी अँड पिसारीज टॉपिक मध्ये डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू वरती एक्झाम मध्ये तुम्हाला 3 मार्क्स क्वेश्चन असते. त्याच्यामध्ये डेफिनेशन आणि एक एक्झाम्पल दिलेलं असते तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी. ते आपण 1 बाय 1 स्टडी करणार आहे. नुसतं मोबाईल साईडला ठेवून बसायचं नाही, व्यवस्थित लक्ष द्यायचंय. डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू इम्पॉर्टंट आहे या चॅप्टर मध्ये. समजतंय का? Yes, ma'am. Yes, ma'am. Displacement value is defined as the quantity of drug which displace one part of the base. The displacement value of the sum of medicament used in suppository with reference to coca butter are given
Name of the medicament and displacement value. Aminophylline, displacement value is 1.5. Boric acid, displacement value हा हा ते 1.5. नाना भजी मागवला सगळा खाल्लं एडा बोकाचा. Aminophylline 1.5, boric acid 1.5, castor oil 1, chloral hydrate 1.5. Next, cocaine hydrochloride, displacement value is 1.5. Hydrocortisone acetate, next ichamol hydrocortisone acetate, displacement value is 1.5. Ichamol displacement value 1. Next drug or next medicament, idoform. Idoform displacement value is 4. Morphine hydrochloride 1.5. Phenobarbital displacement value is 1. Resorcinol displacement value 1. Tannic acid 1. Zinc oxide 5. Zinc oxide displacement value किती आहे? 5. Next example, the displacement value of given medicament may be determined as follows. जे given medicament आहे त्याची displacement value कशी determine करायची त्यासाठी फॉर्म्युला आहेत. The displacement value of given medicament may be determined as follows. In that, first, prepare and weigh 6 suppository containing theobroma oil or other base is equal to a gram. Next, prepare and weigh 6 suppository containing say 40% medicament. Prepare and weigh 6 suppository containing theobroma oil किंवा other जर बेस असेल तर त्याला 1 ग्राम कन्सिडर करायचा आहे. Then prepare and weigh 6 suppository containing say 40% medicament जर असेल तर त्याला B ग्राम कन्सिडर करायचं आहे. Then calculate the amount of theobroma oil present in medicated suppository. Calculate the amount of theobroma oil present in medicated suppository. आता जर समजा 40% कन्सिडर केलं मेडिकामेंट, जर समजा बेस किंवा थिओब्रोमो ऑइल आहे, कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ थिओब्रोमो ऑइल प्रेझेंट इन मेडिकेटेड सपोजिटरी. त्या मेडिकेटेड सपोजिटरी मध्ये थिओब्रोमो ऑइलचं अमाऊंट किती आहे ते कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला मेडिकामेंट जर समजा 40% असेल तर 100% होण्यासाठी थिओब्रोमो ऑइल किती यूज केला असेल? 60. So theobroma oil present in medicated suppository 60 divided by 100 into B. B means जे काय suppository containing 40% medicament आहे त्याला काय कन्सिडर करायचं आहे? B. So calculate the amount of theobroma oil present in medicated suppository. कसं कॅल्क्युलेट करणार तुम्ही? 60 divided by 100 into B is equal to C ग्राम. जे कॅल्क्युलेशन येणार, कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ थिओब्रोमा ऑइल. थिओब्रोमा ऑइल किंवा अदर जे काय बेस असेल तो जो मेडिकामेंट मध्ये किती आहे हे जर तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं असेल, जे येणारे आन्सर आहे ते असणार C ग्राम. देन कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ मेडिकामेंट प्रेझेंट इन मेडिकेटेड सपोजिटरी. कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ मेडिकामेंट प्रेझेंट इन मेडिकेटेड सपोजिटरी. किती सांगितले मेडिकामेंटचा अमाऊंट? 40%. So 40 divided by 100 into B is equal to जे आन्सर येणार आहे ते D ग्राम येणार. Then calculate the amount of theobroma oil displaced by D ग्राम of medicament. जे थिओब्रोमा ऑइलचं अमाऊंट आहे, कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ थिओब्रोमा ऑइल डिस्प्लेस्ड बाय D ग्राम ऑफ मेडिकामेंट इज इक्वल टू A मायनस C. मीन्स A काय असणार आहे? 6 suppository containing theobroma oil. C काय असणार आहे? मेडिकामेंट मध्ये थिओब्रोमा ऑइल किती प्रेझेंट आहे? A मायनस C. हे जे आन्सर येणार आहे, कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ थिओब्रोमा ऑइल डिस्प्लेस बाय D ग्राम ऑफ मेडिकामेंट इज इक्वल टू A मायनस C ग्राम. देन डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू ऑफ द मेडिकामेंट. जर समजा तुम्हाला मेडिकामेंटची डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू फाइंड आउट करायची असेल तर त्यासाठी लास्ट फॉर्म्युला काय आहे? D डिवायडेड बाय A मायनस C. D काय असणार आहे? जे काय मेडिकामेंट आहे, मेडिकामेंटचं अमाऊंट किती आहे त्या सपोजिटरी मध्ये ते, प्लस A मायनस C काय असणार आहे? थिओब्रोमा ऑइलनी
कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ थिओब्रोमो ऑइल डिस्प्लेस्ड बाय ग्राम ऑफ मेडिकामेंट. जे मेडिकामेंट आहे त्यांनी थिओब्रोमो ऑइलचं जे काय अमाऊंट आहे ते डिस्प्लेस केलेलं A-C. मग ज्यावेळेस तुम्ही डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू फाइंड आउट करताय त्यावेळेस डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू ऑफ द मेडिकामेंट D डिवायडेड बाय A-C. D काय असणार आहे? Calculate the amount of medicament present in the सपोजिटरी मध्ये medicated मेडिकामेंटचं अमाऊंट suppositories. किती आहे ते म्हणजे काय असणार आहे? D असणार आहे. जर समजा तुम्हाला डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू फाइंड आउट करायची असेल तर लास्ट फॉर्म्युला काय आहे? D डिवायडेड बाय A-C. D मीन्स व्हॉट? कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ मेडिकामेंट प्रेझेंट इन मेडिकेटेड सपोजिटरी. मेडिकेटेड सपोजिटरी मध्ये किती अमाऊंट प्रेझेंट आहे मेडिकामेंटचा ते मीन्स D. A-C मीन्स जो काही थिओब्रोमो ऑइल आहे. कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ थिओब्रोमो ऑइल डिस्प्लेस्ड बाय D ग्राम ऑफ मेडिकामेंट इज इक्वल टू A-C. म्हणजे तुम्हाला जर समजा तुम्हाला डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू फाइंड आउट करायची असेल तर त्यासाठी फॉर्म्युला आहे D डिवायडेड बाय A-C. तुम्हाला त्यासाठी एक एक्झाम्पल दिले. कॅल्क्युलेट द डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू ऑफ झिंक ऑक्साइड. ते एक्झाम्पल तुम्ही फाइंड आउट करायचं आहे. Calculate the displacement value of zinc oxide in theobroma oil suppository containing 40% of zinc oxide and is prepared in 1 gram mole. The weight of 8 suppository is 11.74 gram. Calculation करता है. Sound is audible to all? Yes, ma'am. एक्झाम्पल घ्या सॉल्व्ह करण्यासाठी. डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू फाइंड आउट कशी करायची समजले? Yes, yes or ma'am. no? एक्झाम्पल घ्या. कॅल्क्युलेट द डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू calculate the displacement value of zinc oxide in theobroma oil suppositories. Calculate the displacement value of zinc oxide in theobroma oil suppositories containing 40% of zinc oxide and is prepared in a 1 gram mole. The weight of 8 suppository is 11.74 gram. Calculation करा. The weight of 8 suppository is 11.74 gram. The suppository किती सांगितलेत? 8 suppository. Weight of 8 suppository containing theobroma oil 8 gram. 1 into 8 is equal to 8 gram. 8 gram. Next, weight of 8 suppository containing 40% of zinc oxide. Zinc oxide percentage किती आहे? 40%. Weight of 8 suppository containing 40% zinc oxide is equal to 8 suppository चं weight किती सांगितलं त्यांनी? 11.74 gram. हे काय झालं? B. Weight of 8 suppository containing theobroma oil हे काय झालं? A. Next, weight of 8 suppository containing 40% zinc oxide. किती क्वांटिटी येणार आहे? 11.74 ग्राम. हे काय झालं? B. Next, amount of theobroma oil present in 8 suppository. Zinc oxide means medicament ची क्वांटिटी किती असणार आहे? 40%. मग थिओब्रोमा ऑइल किती असणार आहे? 60. Amount of theobroma oil present is 8 suppository. 60 divided by 100 into B. B means what? 11.74. जी क्वांटिटी आहे 8 suppository containing 40% zinc oxide चं weight
ते किती आहे 11.74. ज्यावेळेस तुम्ही थिओब्रोमो ऑइल सपोजिटरी मध्ये 8 सपोजिटरी मध्ये थिओब्रोमो ऑइलचा अमाऊंट किती प्रेझेंट आहे ते कॅल्क्युलेट जर तुम्हाला करायचं असेल तर काय करावे लागेल 60 divided by 100 into B. B means what 11.74. कॅल्क्युलेशन किती येते 7.0. 1.044 ग्रॅम. आता तुम्ही काय फाइंड आउट केलं थिओब्रोमो ऑइलचा अमाऊंट जे थिओब्रोमो ऑइलचा अमाऊंट फाइंड आउट केले त्याला काय कन्सिडर करणार तुम्ही सी ग्राम मीन्स 7.044 जे आहे ते काय असणार आहे सी असणार आहे. सी. तुम्हाला ए ची व्हॅल्यू फाइंड आउट झालेले बी देन सी ची व्हॅल्यू फाइंड आउट झालेले देन अमाउंट ऑफ मेडिकामेंट प्रेझेंट इन 8 सपोजिटरी झिंक ऑक्साइडची क्वांटिटी किती आहे 40%. मेडिकामेंट किती असणार आहे 8 सपोजिटरी मध्ये 40 डिवायडेड बाय 100 इंटू बी. बी मीन्स व्हॉट 11.74. ही जी क्वांटिटी आहे ती बी ची असणार आहे. amount of medicament present in 8 suppository 40 divided by 100 into 11.74 किती येते 4.696 ग्रॅम. 4.696 ग्राम. Then next amount of theobroma oil हे जे व्हॅल्यू आलेले आहे amount of medicament present in 8 suppository हे काय असणार आहे D ग्राम. Next amount of theobroma oil displaced by 4.696 gram of medicament means displaced by D gram of medicament म्हटले आपण मगाशी ज्यावेळेस एक्झाम्पल समजून घेत होतो आपण त्यावेळेस calculate the amount of theobroma oil displaced by D gram of medicament means calculate the amount of theobroma oil or amount of theobroma oil displaced by किती D gram. D gram ची क्वांटिटी किती आहे कॅल्क्युलेट केलेलं आहे ऑलरेडी तुम्ही अमाउंट ऑफ थिओब्रोमा ऑइल डिस्प्लेस्ड बाय 4.696 ग्राम ऑफ मेडिकामेंट. तुम्हाला डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू फाइंड आउट करायचे डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी काय फॉर्म्युला आहे D divided by A minus C. Displacement value of the medicament is equal to D divided by A minus C. D means what amount of medicament present in 8 suppository. हे जी काय व्हॅल्यू येणार आहे तुमची 4.696 ग्राम 4.696 ग्राम divided by A minus C. A means what 8 of suppositories. 8 ग्राम 8 minus C means A minus C. C ची व्हॅल्यू काय असणार आहे अमाउंट ऑफ थिओब्रोमा ऑइल प्रेझेंट इन 8 सपोजिटरी किती व्हॅल्यू आहे 0.965 ग्रॅम. 56. मी काय विचारते तुम्हाला सी ची जी व्हॅल्यू आहे ती किती आहे 7.044. 7.044. A minus C 8 minus 7.044 is equal to how much 0.56 ग्रॅम. 0.956 gram. Then displacement value D divided by A minus C. A minus C ची व्हॅल्यू किती आहे 0.956. D किती आहे 4.696. डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू किती येणार आहे 4.696 divided by 0.956. 4.9. 4.9 means approximately 5. Calculate the displacement value of zinc oxide in theobroma oil suppository containing 40% of zinc oxide and is prepared in 1 gram mole. The weight of its suppository is 11.74 gram. हे जे कॅल्क्युलेशन साठी तुम्हाला दिलेलं आहे एक्झाम्पल समजले सगळ्यांना येस मॅम. Yes, ma'am. Yes, ma'am.
ओके, ह्याच्यावरती तुम्हाला 2 मार्क 3 मार्क क्वेश्चन विचारले आहेत. ज्यावेळेस असाइनमेंट क्वेश्चन सेंड केले जातील त्यावेळेस ह्या एक्झाम्पल वरती तुम्हाला 2-3 क्वेश्चन एक्झाम क्वेश्चन पेपर मध्ये असणार आहेत. तो लक्ष दिला असेल व्यवस्थित तर समजेल तेव्हा सॉल्व्ह करताना. येस मॅम. नेक्स्ट मेथड ऑफ प्रिपरेशन. फर्स्ट, thoroughly clean and lubricate the mold with suitable lubricant. Keep it on ice in an inverted position to cool and drain an excess of the lubricant. The lubrication of mold is not required in case of emulsifying base or synthetic base is used. जे मोल्डला आहे क्लीन करायचे, लुब्रिकेट करून घ्यायचे विथ सुटेबल लुब्रिकंट. सुटेबल लुब्रिकंट यूज करून जे तुम्ही मोल्ड सपोजिटरी साठी यूज करणार आहेत thoroughly क्लीन करायचे, देन सुटेबल लुब्रिकंट यूज करून ते लुब्रिकेट करायचे. कीप इट ऑन आइस इन अन इन्व्हर्टेड पोझिशन टू कूल अँड ड्रेन इन एक्सेस ऑफ द लुब्रिकंट. आइस वरती ठेवायचे, जे लुब्रिकंट केलेले मोल्ड आहेत ते इन्व्हर्टेड पोझिशन मध्ये आइस वरती ठेवायचे. देन एक्सेस ऑफ लुब्रिकंट जे आहे ते त्या आइस वरती ड्रेन मिक्स व्हायला पाहिजे, त्यासाठी इन्व्हर्टेड पोझिशन मध्ये जे मोल्ड आहेत ते प्लेस करायचे. देन lubrication of mold is non required. जर समजा तुम्ही इमल्सिफाइंग बेस और सिंथेटिक बेस यूज केला असेल प्रिपरेशन ऑफ सपोजिटरी साठी तर ज्या मोल्डला आहेत त्या लुब्रिकेट करणं गरजेच्या नाहीत. The lubrication of mold is not required in case of emulsifying base or synthetic base is used. Then heat the china dish over water bath. To this add the required quantity of cocoa butter or any other base after taking into account the displacement value of medicament. Allowance is made for unavoidable wastage during preparation by calculating for 2 extra suppository. जी चायना डिश आहे वॉटर बाथ वरती हीट करायचे, देन त्याच्यामध्ये कोका बटर ऍड करायचे. चायना डिश मध्ये कोका बटर जो आहे तो मेल्ट झाला पाहिजे. हीट वॉटर बाथ वरती तुम्ही चायना डिश प्लेस करणार, त्याच्यामध्ये कोका बटर ऍड करायचं आहे. देन कोका बटर त्याच्यामध्ये मेल्ट झाल्यानंतर जो काही मेडिकामेंट आहे ते मेडिकामेंट त्याच्यामध्ये प्लेस करायचंय. देन ज्यावेळेस तुम्ही सपोजिटरी कोका बटर मीन्स बेस प्लस मेडिकामेंट वेइंग करताय त्यावेळेस एक्स्ट्रा 2 सपोजिटरी प्रिपेअर होतील असं वे करून घ्यायचंय. देन रिमूव्ह द चायना डिश फ्रॉम वॉटर बाथ when 2/3 बेस इज मेल्ट. जो कोका बटर किंवा जो बेस यूज केलेला आहे तुम्ही सपोजिटरीच्या प्रिपरेशन साठी 2/3 निम्म्यापेक्षा जास्त मेल्ट झाल्यानंतर ती जी काही चायना डिश आहे वॉटर बाथ मधून रिमूव्ह करायचे. देन स्टर thoroughly until whole mass is melt. The process prevent overheating of the base. जो मास आहे कंप्लीट मास जो आहे तो मेल्ट होत नाही तोपर्यंत ते स्टर करायचंय. देन एक्स्ट्रा हिटिंग अवॉइड करायचंय किंवा ओव्हरहीटिंग द्यायचं नाही. द प्रोसेस प्रिव्हेंट ओव्हरहीटिंग ऑफ द बेस. देन प्लेस द वे क्वांटिटी ऑफ पावडर मेडिकामेंट टू बी इनकॉर्पोरेटेड विथ सपोजिटरी बेस ऑन अन ऑइंटमेंट टाइल. जे पावडर मेडिकामेंट आहे सपोजिटरी बेस मध्ये ऑइंटमेंट टाइल वरती इनकॉर्पोरेट करायचंय. देन pour about half of the melted base over it. Mix it thoroughly with flexible spatula. जो हाफ ऑफ द मेल्टेड बेस आहे त्याच्यामध्ये ते पोअर करायचंय. देन मिक्स thoroughly with the flexible spatula. With the help of flexible spatula जे मेडिकामेंट प्लस बेस आहे मिक्स करायचंय thoroughly. Then transfer the mixed mass into china dish and mix thoroughly so that homogeneous mass is formed. जे मिक्सचर आहे ते चायना डिश मध्ये ट्रान्सफर करायचंय, मिक्स करायचंय thoroughly until homogeneous mass is formed. मिक्स कुठपर्यंत करायचंय जोपर्यंत होमोजिनियस मास फॉर्म होत नाही तोपर्यंत ते मिक्सचर जे आहे ते मिक्स करायचंय. देन वॉर्म द चायना डिश ओव्हर वॉटर बाथ फॉर फ्यू सेकंड विथ कॉन्स्टंट स्टरिंग सो दॅट मास बिकम पोरेबल. जे चायना डिश आहे वॉटर बाथ वरती हीट करायचे फ्यू सेकंड, थोड्या सेकंड साठी चायना डिश वॉटर बाथ वरती हीट करायचे विथ कॉन्स्टंट स्टरिंग. सो कॉन्स्टंट स्टरिंग केल्यामुळे काय होणार आहे जो काही मास आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित पोर होणार आहे. Then pour the melted mass into the cavity of suppository mold. जे सपोजिटरी मोल्ड आहे जो तुम्ही मेल्ट केलेला मास आहे मेल्ट प्लस जो मेडिकामेंट ऍड केलाय त्याच्यामध्ये मिक्स केलाय होमोजिनियस मिक्सचर फॉर्म केले ते जे काय मिक्सचर आहे सपोजिटरी मोल्ड मध्ये पोअर करायचं. देन
Pour the melted mass into the cavity of suppository mold. Kept over the ice. मोल्ड वरती, मोल्ड मध्ये तुम्ही मोल्डच्या कॅव्हिटी मध्ये जे मेल्टेड मास आहे ते पोर करायचं. देन त्याच्यावरती आईस केप्ट करायचा. Fill each cavity to overflowing in order to prevent the formation of hollows in top of the finished suppository. Because cocoa butter contract on cooling and hollows are formed at the top of the suppository, the precaution must be taken while pouring the mass into the cavity. It must be continuously stirred to ensure even distribution of medicament in all the suppository. जे मेल्टेड मास आहे सपोजिटरी मोल्डच्या कॅव्हिटी मध्ये पोर करायचं आहे. देन त्याच्यावरती केप्ट ओव्हर द आईस, त्याच्यावरती आईस केप्ट करायचं आहे. फिल इच कॅव्हिटी टू ओव्हरफ्लोईंग इन ऑर्डर टू प्रिव्हेंट द फॉर्मेशन ऑफ हॉलोज इन द टॉप ऑफ द फिनिश सपोजिटरी. बिकॉज जे काही कोका बटर आहे कुलिंग ज्यावेळेस करतात त्यावेळेस कॉन्ट्रॅक्ट होते अँड हॉलोज आर फॉर्म्ड ऍट द टॉप ऑफ सपोजिटरी. द प्रिकॉशन मस्ट बी टेकन. प्रिकॉशन काय घ्यायचे? The precaution must be taken while pouring the mass. ज्यावेळेस तुम्ही मास पोर करताय सपोज त्या मोल्डच्या कॅव्हिटी मध्ये त्यावेळेस ओव्हरफ्लो नाही झाला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही सपोजिटरीचा मोल्ड आहे त्या कॅव्हिटी मध्ये जो मास आहे तो पोर करताय, पोर करताना ओव्हरफ्लो नाही झाला पाहिजे. and it must be continuously stirred to ensure even distribution of the medicament in all suppository. Remove the excess mass with the help of sharp nib or blade when the mass is poorly set. जे एक्सेस मास आहे सपोजिटरी मोल्डच्या साईडला ठीक झालेला आहे ते जे मास आहे ते विथ द हेल्प ऑफ शार्प निप और ब्लेडनी रिमूव्ह करायचं. Pour the melted mass into the cavity of suppository mold. जे मेल्टेड मास आहे सपोजिटरी मोल्डच्या कॅव्हिटी मध्ये पोर करायचंय. देन त्याच्यावरती आईस केप्ट करायचं. देन फिल इच कॅव्हिटी टू ओव्हरफ्लोईंग इन ऑर्डर टू प्रिव्हेंट द फॉर्मेशन ऑफ हॉलो इन टॉप ऑफ द फिनिश सपोजिटरी. जे काही टॉप ऑफ द फिनिश सपोजिटरी आहे त्याच्यामध्ये पोकळी नाही निर्माण झाली पाहिजे. जी कॅव्हिटी आहे ती व्यवस्थित फुल भरायचे. देन finish the suppository because cocoa butter contract on cooling and hollow are formed at the top of the suppository. cocoa butter ज्यावेळेस तुम्ही कूलिंग करता त्यावेळेस कॉन्ट्रॅक्ट होतात आणि hollow are formed at the top of the suppository. ज्या सपोजिटरी आहे त्याच्या टॉप वरती पोकळी निर्माण होते. The precaution must be taken while pouring the mass into the cavity. आणि असं होऊ नये म्हणून तुम्ही ज्यावेळेस मास पोर करताय कॅव्हिटी मध्ये त्यावेळेस प्रिकॉशन घ्यायचे. Then it must be continuously stirred to ensure even distribution of the medicament in all the suppository. Then जे remove excess mass आहे with the help of sharp nib or blade remove करायचंय when the mass is poorly set. Then next, keep the mold over ice or in cool place for 10 to 15 minutes. Open the mold and remove the suppository. ज्या मोल्ड आहेत त्याच्यावरती आईस प्लेस करून एक 10 to 15 मिनिट्स प्लेस करायचं आहे. देन ओपन द मोल्ड अँड रिमूव्ह द सपोजिटरी. मोल्डला हे ओपन करायचं आहे, त्याच्यामधल्या ज्या काही सपोजिटरी आहेत त्या रिमूव्ह करायचे. देन वाईप ऑफ द सपोजिटरी लाईटली विथ क्लीन क्लॉथ और फिल्टर पेपर. ज्या सपोजिटरी आहेत वाईप करायचे मीन्स पुसायच्यात व्यवस्थित. वाईप ऑफ द सपोजिटरी लाईटली विथ क्लीन क्लॉथ और फिल्टर पेपर. With the help of filter paper or clean cloth, the suppository are wiped. Then wrap the individual suppository in wax paper. Individual suppository आहे wrap करायचे wax paper मध्ये. This is the method of preparation of suppository. काय करायचंय फर्स्ट मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ सपोजिटरी समजले? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. फर्स्ट काय करायचंय जो तुम्ही मोल्ड आहे सपोजिटरी ज्यावेळेस प्रिपेअर करताय फर्स्ट लुब्रिकेट करायचंय विथ द हेल्प ऑफ सुटेबल लुब्रिकंट. मोल्ड आर लुब्रिकेटेड. देन थरली क्लीन करायचे. त्याच्यावरती जो मोल्ड आहे त्याच्यावरती
आईस प्लेस करायचं. कीप इट ऑन आईस इन इन्व्हर्टेड पोझिशन टू कूल अँड ड्रेन एक्सेस ऑफ द लुब्रिकंट. जो एक्सेस लुब्रिकंट आहे तो ड्रेन होण्यासाठी, निचरा होण्यासाठी इन्व्हर्टेड पोझिशन मध्ये प्लेस करायचा आहे. देन लुब्रिकेटेड ऑफ मोल्ड इज नॉट रिक्वायर्ड. जर समजा तुम्ही इमल्सिफाइंग बेस और सिंथेटिक बेस ऍज अ बेस म्हणून यूज करत असाल तर नो नीड टू लुब्रिकेटिंग एजंट. देन हीट द चायना डिश ऑन वॉटर बाथ. द वॉटर बाथ वरती चायना डिश हीट करायचे. देन जो बेस आहे किंवा कोका बटर जो आहे विथ मेडिकामेंट मेल्ट करायचंय, त्याच्यामध्ये मेडिकामेंट ऍड करायचंय. देन 2/3 बेस जर मेल्ट झाला त्याच्यामध्ये मेडिकामेंट तुम्ही ऍड केले, स्टर करायचं. देन एक्स्ट्रा हिटिंग हिटिंग करायचं नाही. नेक्स्ट जे मेडिकामेंट आहे बेस मध्ये इन्कॉर्पोरेट केलं, मिक्स करायचंय ऑइंटमेंट टाईल वरती. देन विथ द हेल्प ऑफ फ्लेक्झिबल स्पॅच्युला मिक्स करायचंय ते मिक्सचर. ट्रान्सफर इनटू mixed mass to the china dish and mix thoroughly so homogeneous mass is formed. Then जे वॉर्म चायना डिश आहे वॉर्म करायची वॉटर बाथ वरती फ्यू सेकंड साठी. देन कॉन्स्टंट स्टरिंग करायचंय सो दॅट मास बिकम पोरेबल. देन जे पोअर झालेलं मेल्ट झालेले मास आहे ते मोल्डच्या कॅव्हिटी मध्ये, सपोजिटरी मोल्डच्या कॅव्हिटी मध्ये पोअर करायचंय, त्याच्यावरती आईस प्लेस करायचं. देन जी कॅव्हिटी आहे fill each cavity to overflowing in order to prevent the formation of hollows in top of the finished suppository. ज्या सपोजिटरी आहे त्याच्यामध्ये पोकळी निर्माण नाही झाली पाहिजे असं तुम्ही ते सपोजिटरी मोल्ड आहे त्याची कॅव्हिटी फिल करायचे. देन फिल करून झाल्यानंतर remove the excess mass with the help of sharp nip or blade when the mass is properly set. जे एक्सेस मास आहे विथ द हेल्प ऑफ शार्प निप ऑफ ब्लेड नी रिमूव्ह करायचंय. देन कीप द मोल्ड ओव्हर आईस इन कूल प्लेस फॉर 10 to 15 मिनिट्स. जे मोल्ड आहे 10 to 15 मिनिट्स कूल प्लेस वरती ठेवायचंय. देन ओपन द मोल्ड अँड रिमूव्ह द सपोजिटरी. 10 to 15 मिनिट झाल्यानंतर ज्या मोल्ड आहे त्या ओपन करायच्या, त्याच्यामधून सपोजिटरी रिमूव्ह करायचं. Then wipe off the suppository lightly with clean cloth or filter paper. Clean cloth or filter paper चा यूज करून suppository wipe करून घ्यायचे, पुसून घ्यायचे. Then wrap the individual suppository in wax paper. Individual suppository wax paper मध्ये wrap करायचं. This is the method of preparation of suppository. समजतंय? Yes or no? Yes, ma'am. एक्झाम्पल प्रिपेअर अँड डिस्पेन्स आयडोफॉर्म सपोजिटरी. प्रॅक्टिकल मध्ये पण तुम्हाला हे असतं. त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट आयडोफॉर्म 0.9 ग्राम, कोका बटर सफिशियंट क्वांटिटी, मेक द सपोजिटरी, सेंड 8 सपोजिटरी फॉर 2 ग्राम each. Direction: 1 suppository to be inserted into rectum at bedtime. Note displacement value of iodoform is 4. आयडोफॉर्म ची डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू किती आहे? 4. बघितले ना आपण डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू मध्ये आयडोफॉर्म ची डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू 4 आहे. कॅल्क्युलेट फॉर 2 एक्स्ट्रा सपोजिटरी. तुम्ही 8 सपोजिटरी प्रिपेअर करताय तर 2 एक्स्ट्रा सपोजिटरी साठी कॅल्क्युलेशन करायचंय. मीन्स 10 सपोजिटरी साठी. वेट ऑफ कोका बटर फॉर 1 सपोजिटरी इज इक्वल टू 2 ग्राम. कोका बटरचं जे वेट आहे 1 सपोजिटरी कंटेनिंग 2 ग्राम कोका बटरचं वेट असायला पाहिजे. देन वेट ऑफ कोका बटर फॉर 10 सपोजिटरी 8 सपोजिटरी सेंड करायला सांगितले आणि 2 एक्स्ट्रा सपोजिटरी साठी कॅल्क्युलेट करायचंय. 8 + 2 10 सपोजिटरी साठी कोका बटर किती यूज करावं लागेल? 20 ग्राम. देन वेट ऑफ आयडोफॉर्म फ्रॉम 1 सपोजिटरी, आयडोफॉर्म ची क्वांटिटी दिलेली आहे 0.9 ग्राम. वेट ऑफ कोका बटर फॉर 10 सपोजिटरी 1 साठी 0.9, 10 साठी 9 ग्राम. Then displacement value of iodoform is 4. The quantity of coca butter required is equal to total amount of base minus total amount of drug divided by displacement value. Total amount of base minus total amount of drug divided by displacement value. Total amount of base किती आहे? 20.
टोटल अमाऊंट ऑफ बेस मीन्स कोका बटर जो आहे त्याची क्वांटिटी किती आहे 20 ग्राम. देन टोटल अमाऊंट ऑफ ड्रग आयडोफॉर्म 20 डिवाइडेड बाय डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू किती आहे आयडोफॉर्मची 4 Or 20 मायनस 9 डिवाइडेड बाय 4 किती येते the quantity of coca butter is equal to total amount of base किती आहे 10 साठी किती लागणार आहे 20 ग्राम मायनस टोटल अमाऊंट ऑफ ड्रग 1 सपोजिटरी प्रिपेअर करायचं असेल तर तुम्हाला आयडोफॉर्म 0.9 ग्राम जर समजा 10 करायचं असेल तर वेट ऑफ 9 कोका gram. बटर फॉर्म वेट ऑफ आयडोफॉर्म फ्रॉम 1 सपोजिटरी एक सपोजिटरी तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे 0.9 ग्राम आयडोफॉर्मचं वेट असणार आहे जर समजा तुम्हाला 10 सपोजिटरी प्रिपेअर करायचं आहे त्यासाठी हाऊ मच 9 ग्राम 9 gram. 9 divided by 4 20 minus 9 divided by 4 किती येते 17.75. 17.75 then formula for 10 suppository आयडोफॉर्म 1 साठी 0.9 10 साठी 9 ग्राम कोका बटर 17.75. 17.75 ग्राम 10 ग्राम जर समजा तुम्हाला 10 ग्राम जर समजा तुम्हाला जर समजा तुम्हाला 1 सपोजिटरी प्रिपेअर करायचं आहे तर 0.9 ग्राम आयडोफॉर्म यूज करायचं आहे आणि जर समजा तुम्हाला 10 सपोजिटरी प्रिपेअर करायचं आहे त्यासाठी आयडोफॉर्म 9 ग्राम तुम्हाला यूज करावं लागेल प्रिपेअर अँड डिस्पेन्स द आयडोफॉर्म सपोजिटरी त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट आयडोफॉर्म 0.9 ग्राम कोका बटर सफिशियंट क्वांटिटी देन मेक द सपोजिटरी 8 सपोजिटरी तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे आणि सेंड 8 सपोजिटरी ऑफ 2 ग्राम इच त्याच्यामध्ये प्रत्येक मध्ये 2 ग्राम असायला पाहिजे कोका बटर देन 1 सपोजिटरी टू बी इन्सर्टेड इनटू rectum at bedtime this is direction then note displacement value of iodoform is 4 iodoform ची जी काय डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू आहे डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू ऑफ iodoform is 4 कॅल्क्युलेशन मध्ये एक्स्ट्रा 2 सपोजिटरी साठी कॅल्क्युलेट करायचं आहे तुम्हाला 8 सपोजिटरी सेंड करायचे एक्स्ट्रा 2 सपोजिटरी 8 plus 2 10 सपोजिटरी weight of the coca butter for 1 suppository is equal to 2 gram coca butterचं weight 1 suppository containing 2 gram of coca butter then weight of coca butter for 10 suppository 2 into 10 is equal to 20 gram then weight of iodoform from 1 suppository 0.9 जर समजा 1 साठी 0.9 10 साठी how much 9 gram. 9 gram then displacement value of iodoform is 4 the quantity of coca butter required is equal to total amount of base minus total amount of drug divided by displacement value कोका बटरची जर क्वांटिटी कॅल्क्युलेट करायची असेल टोटल अमाऊंट ऑफ बेस 20 मायनस टोटल अमाऊंट ऑफ ड्रग 9 डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू ऑफ ड्रग मीन्स मेडिकामेंटची डिस्प्लेसमेंट व्हॅल्यू आयडोफॉर्मची किती आहे 4 20 मायनस 9 डिवायडेड बाय 4 17.75 ग्राम क्वांटिटी ऑफ कोका बटर फॉर्म्युला फॉर 10 सपोजिटरी इज ॲड अंडर आयडोफॉर्म 9 ग्राम कोका बटर 17.75 ग्राम नेक्स्ट कोल्ड कॉम्प्रेशन मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ सपोजिटरी मध्ये फर्स्ट आपण रोलिंग मेथड सेकंड हॉट प्रोसेस अँड फ्युजन मेथड थर्ड कोल्ड कॉम्प्रेशन मेथड in that the method is useful for thermolabile and insoluble drug because heating and stirring of the base with medicament is not required
The various steps involved in this method are as under. Cold compression method त्याच्या नावामध्येच आहे. Thermolabile. The method is useful for thermolabile and insoluble drug. Thermolabile means thermostable or thermolabile. माहितीये का? हीट मध्ये गाडीने डिस्ट्रॉय होतील की स्टेबल राहतील? जे ड्रग आहे थर्मोस्टेबल म्हटल्यानंतर टेम्परेचर मध्ये स्टेबल राहतील आणि थर्मोलेबाइल म्हटल्यानंतर डिस्ट्रॉय होतील किंवा Destroy स्टेबल होतील. राहणार Stable डिस्ट्रॉय राहणार नाही. होतील. डिस्ट्रॉय होतील. ओके, मग जे असे ड्रग आहेत जे थर्मोलेबाइल ड्रग आहेत आणि इन्सोल्युबल आहेत. The method is useful for thermolabile and insoluble drug because heating and stirring of the base with medicament is not required. Cold compression method मध्ये हीट करावं लागत नाही ड्रगला. Heating and stirring of the base of the medicament is base with medicament is not required. Thermolabile आणि insoluble drug साठी cold compression method useful आहे. Cold compression method. The method is useful for thermolabile and insoluble drug because heating and stirring of the base with medicament is not required. The various steps involved in this method are as under. In that coca butter is grated. The ingredients are mixed with an equal quantity of grated coca butter. जे कोका बटर आहे ऍज अ बेस म्हणून यूज केलेलं असते. कोल्ड कॉम्प्रेशन मेथड मध्ये कोका बटर ऍज अ बेस म्हणून यूज केले. The ingredient are mixed with an equal quantity of grated coca butter. जो ingredient आहे medicament आहे equal quantity of coca butter सोबत mix करायचे. Then add the remaining amount of grated coca butter while calculating the amount of coca butter to be incorporated with medicament. Allowance are made for unavoidable wastage during the preparation. जे कोका बटर आहे ऍज अ बेस म्हणून कोल्ड कॉम्प्रेशन मेथड मध्ये यूज केलं जातं. Coca butter is grated. The ingredients are mixed with an equal quantity of grated coca butter. Equal quantity of medicament किंवा ingredient सोबत coca butter mix केलं जातं. Then add the remaining amount of grated coca butter. त्याच्यामध्ये remaining amount of coca butter आहे ते ऍड केलं जातं. While calculating the amount of coca butter to be incorporated with the medicament. Allowance are made for unavailable wastage during the preparation. ज्यावेळेस तुम्ही कोका बटर प्लस जे काही इन्ग्रेडियंट आहे मिक्स करताय, कोका बटर ऍज अ बेस म्हणून यूज केलाय. कोका बटर सोबत तुम्ही इन्ग्रेडियंट किंवा जे काही मेडिकामेंट आहे इक्वल क्वांटिटी ऑफ मेडिकामेंट विथ कोका बटर मिक्स केले. देन रिमेनिंग अमाऊंट ऑफ ग्रेटेड कोका बटर ऍड करायचं. While calculating the amount of coca butter to be incorporated with medicament, ज्यावेळेस तुम्ही इनकॉर्पोरेट करताय त्यावेळेस अनअवॉइडेबल वेस्टेज आहे जे वेस्ट होते ड्युरिंग द प्रिपरेशन ते अवॉइड करायचंय. देन the cold compression of the prepared mass is done on hand or power operated compression machine. जे कोका बटर प्लस इन्ग्रेडियंट और ड्रग जो आहे मिक्स केला तुम्ही कोका बटर आणि ड्रग मिक्स केल्यानंतर काय करायचंय, जे मास आहे सिलेंडर मध्ये प्लेस करायचंय. सिलेंडर डायग्राम दिसते. येस मॅम. कोका बटर प्लस जो काही इन्ग्रेडियंट किंवा जो काही मेडिकामेंट तुम्ही मिक्स केलाय ते या सिलेंडर मध्ये प्लेस करायचंय. द प्रिपेअर्ड मास इज प्लेस्ड इन सिलेंडर सी. सिलेंडर सी मध्ये प्रिपेअर्ड मास जे प्रिपेअर केलेला आहे सिलेंडर सी मध्ये तुम्ही प्लेस करायचंय. देन द प्रिपेअर्ड मास इज प्लेस्ड इन सिलेंडर सी अँड फोर्स थ्रू अ नॅरो ओपनिंग ओ बाय मीन्स ऑफ पिस्टन पी इंटू मोल्ड. सिलेंडर मध्ये तुम्ही जे प्रिपेअर्ड मास आहे ते प्लेस केलं. देन प्रेशर अप्लाय करायचं आहे. प्रेशर अप्लाय केल्यानंतर काय होणार आहे, द थ्रेड ऑफ मास पासिंग इनटू मोल्ड जी. इथं सिलेंडर मध्ये तुम्ही मास प्लेस केलं. मास प्लेस केल्यानंतर पिस्टनने प्रेशर अप्लाय करायचं आहे. प्रेशर अप्लाय केल्यानंतर जे मास आहे द थ्रेड ऑफ मास पासिंग इनटू मोल्ड जी ह्या मोल्ड मध्ये
ते मास पास होणार अँड कॉम्प्रेस अंटिल होमोजिनियस फ्यूज मास इज फॉर्मड ऑन द रिमूव्ह ऑफ रिटेनिंग स्टॉप प्लेट यस the suppository are ejected by further pressure the operation of machine is shown. मशीन दिसते तुम्हाला कोल्ड कॉम्प्रेशन मशीन फॉर सपोजिटरी कोल्ड कॉम्प्रेशन मशीन आहे त्याच्यामध्ये काय केलं जातं जे कोका बटर आहे प्लस जो काय मेडिकामेंट तुम्ही घेतलाय मिक्स केल्यानंतर सिलेंडर सी मध्ये प्लेस केलं जातं देन सिलेंडर सी मध्ये प्लेस केल्यानंतर जे पिस्टन आहे पिस्टनने त्याला प्रेशर अप्लाय केलं जातं देन जे प्रिपेअर्ड मास आहे ते the thread of mass passing into mold G are compressed until homogeneous fused mass is formed. जे मास आहे सिलेंडर मध्ये तुम्ही पास केले सिलेंडर मधून पास केल्यानंतर ते प्रेशर अप्लाय केल्यानंतर इथं इथं जाणार देन the thread of mass pass into mold G are compressed until homogeneous fused mass is formed on the removal of retaining stop plate yes इथून रिमूव्ह होणार स्टॉप प्लेट यस मधून ते रिमूव्ह होणार देन द सपोजिटरी आर रिजेक्टेड बाय फर्दर प्रेशर स्टॉप प्लेट मधून या सपोजिटरी रिमूव्ह होणार देन ई मोल्ड्स आर ऑफ डिफरंट साइज अँड कंटेन सेव्हरल कॅव्हिटी हे जे काय इथे डायग्राम मध्ये तुम्हाला ई आणि इकडे मोल्ड दिसते हे जे काय ई मोल्ड आहेत आर डिफरंट साइज अँड कंटेन सेव्हरल कॅव्हिटी ही जे ही मोल्ड दिसते तुम्हाला डायग्राम मध्ये हॅव्हिंग डिफरंट साइज अँड सेव्हरल कॅव्हिटी द मास अँड द कॉम्प्रेशन सिलेंडर ऑफ मशीन may be chilled to prevent heat of compression from making e-mold are of different sizes and contain several cavities. The mass and compression cylinder of machine may be chilled to prevent heat of compression from making the mass too fluid. जे e-mold आहे e-mold are different size and contain several cavities असतात. The mass and the compression cylinder of machine may be chilled to prevent chilled means thunder. The mass and compression cylinder of the machine may be chilled to prevent heat of compression from making the mass too fluid. The method is not suitable for suppository in which glycerogelatin base or other base in which melting is essential for its preparation. Cold compression method आहे ज्या बेसला मेल्ट करावं लागते किंवा हीट द्यावं लागते त्या बेसमध्ये ही जी काय मेथड आहे त्या सपोजिटरी मध्ये सुटेबल नाही सपोजिटरी कंटेनिंग जर समजा ग्लिसरोजिलॅटिन बेस असेल किंवा अदर बेस असेल ज्यांना मल्टिंग इसेन्शियल आहे तर त्यासाठी कोल्ड कॉम्प्रेशन मेथड इज नॉट सुटेबल. कोल्ड कॉम्प्रेशन मेथड कशी लक्षात ठेवणार तुम्ही कोल्ड कॉम्प्रेशन मेथड जे आहे थर्मोलेबाइल अँड जर समजा ड्रग इन्सोल्युबल असतील the method is useful for thermolabile and insoluble drug because heating and stirring of the method heating and stirring of the base with medicament is not required. मेडिकामेंट सोबत जो बेस आहे हीट करणं किंवा स्टरिंग करणं गरजेचं नाही त्या ड्रग मध्ये किंवा त्या सपोजिटरी जर प्रिपेअर करायचे असतील तर तुम्ही कोल्ड कॉम्प्रेशन मेथड यूज करू शकता. त्याच्यामध्ये काय केले कोका बटर यूज केले ऍज अ बेस म्हणून कोका बटर प्लस जो काय मेडिकामेंट आहे मिक्स करायचं आहे युनिफॉर्म मिक्सचर फॉर्म झाल्यानंतर सिलेंडर मध्ये प्लेस करायचं आहे देन प्रेशर अप्लाय करून जे मास आहे प्रिपेअर्ड मास आहे ते जी जो पॉइंट जी आहे तिथे प्रेस होणार देन कॉम्प्रेशन द थ्रेड ऑफ मास पासिंग इनटू मोल्ड जी मध्ये पास होणार अँड आर कॉम्प्रेस अंटिल होमोजिनियस फ्यूज मास इज फॉर्मड देन स्टॉप प्लेट यस मधून जे प्रिपेअर्ड सपोजिटरी आहेत त्या इजेक्ट होणार. देन ई मोल्ड हे जे काही ई मोल्ड आहे हॅव्हिंग डिफरंट साइजेस अँड कंटेन सेव्हरल कॅव्हिटीज आर अवेलेबल. द मास अँड द कॉम्प्रेशन सिलेंडर ऑफ मशीन मे बी चिल्ड टू प्रिव्हेंट heat of compression from making the mass too fluid. Then the method is not suitable for suppository in which
glycerogelatin base or other base in which malting is essential for its preparation. जर समजा ग्लिसरोजिलॅटिन बेस किंवा अदर बेस त्याच्यामध्ये मल्टिंग इसेन्शियल आहे तर त्या सपोजिटरी मध्ये कोल्ड कॉम्प्रेशन मेथड सुटेबल नाही. समजले? कोल्ड कॉम्प्रेशन मेथड. Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. नेक्स्ट पॅकेजिंग अँड स्टोरेज. तर सपोजिटरी प्रिपेअर केला तुम्ही, पॅक कुठं करणार? सपोजिटरी आर युजली पॅक्ड इन शालो पार्टिशन कार्डबोर्ड बॉक्सेस which can hold them in upright position and do not allow them come in contact with each other. Many commercial suppositories are packed separately in aluminum foil or PVC, means polyvinyl chloride polyethylene strip. Glycerogelatin suppositories are often packed in tightly closed screw capped glass container. जर समजा ग्लिसरोजिलॅटिन बेस जर यूज केला असेल तर त्याच्यामध्ये ग्लिसरोजिलॅटिन सपोजिटरी आर ऑफ्टन पॅक्ड इन टाइटली क्लोज्ड स्क्रू कॅप ग्लास कंटेनर. ग्लास कंटेनरला कॅपला त्याच्या स्क्रू असायला पाहिजे. टाइटली क्लोज्ड स्क्रू कॅप ग्लास कंटेनर मध्ये ग्लिसरोजिलॅटिन सपोजिटरी पॅक करायचे. नेक्स्ट, नाउअडे सपोजिटरी आर डायरेक्टली मोल्डेड इनटू प्रायमरी पॅकेजिंग मेड अप ऑफ प्लास्टिक मटेरियल और अल्युमिनियम फॉइल. द मोल्ड आर सील्ड. जे सपोजिटरी आहे डायरेक्टली प्रायमरी पॅकेजिंग और प्लास्टिक मटेरियल किंवा अल्युमिनियम फॉइल्स मध्ये पॅक केले जातात. देन द एक्सेस इज ट्राइम्ड ऑफ अँड फायनली पॅक्ड इन कार्टन. जे एक्सेस मास आहे ट्राइम्ड ऑफ केलं जातं. देन फायनली कार्टन मध्ये जे सपोजिटरी आहे त्या पॅक केल्या जातात. द सपोजिटरी आर रिक्वायर्ड टू बी स्टोर्ड इन कोल्ड प्लेस so that they can retain their shape at the room temperature. जे सपोजिटरी आहे कोल्ड प्लेसला स्टोअर केलं जातं. The suppositories are required to be stored in cold place so that they can retain their shape at room temperature. Packaging and storage मध्ये ज्या सपोजिटरी आहेत युजली शॅलो पार्टिशन कार्डबोर्ड बॉक्सेस मध्ये पॅक केल्या जातात which can hold them in upright position and do not allow them to come in contact with each other. Many commercial suppositories are packed in separately aluminum foil or polyvinyl chloride polyethylene strip त्याच्यामध्ये पॅक केल्या जातात. देन ग्लिसरोजिलॅटिन सपोजिटरी जर असतील वेल क्लोज्ड टाइटली क्लोज्ड स्क्रू कॅप ग्लास कंटेनर मध्ये पॅक केले जातात. नेक्स्ट, नाउअडे जे सपोजिटरी आहेत डायरेक्टली मोल्डेड इनटू प्रायमरी पॅकेजिंग जे प्लास्टिक पासून किंवा अल्युमिनियम फॉइल पासून मेड झालेले आहे त्याच्यामध्ये पॅक केले जातात. देन द एक्सेस इज ट्राइम्ड ऑफ अँड फायनली पॅक्ड इन कार्टन. The suppositories are required to be stored in cold place so that they can retain their shape and at the room temperature. Cold place वरती suppository store करायचे. Then use of suppository for drug absorption. Suppositories are particularly useful when drug cannot be administered orally or the drug is likely to get destroyed in the stomach due to acidity or gastric juice. Use of suppository for drug absorption in that ज्या suppository आहेत particularly useful when drug cannot be administered orally. जर समजा ड्रग orally administered करू शकत नाही suppository are particularly त्याच्यामध्ये useful असतात. When drug cannot be administered orally or the drug is likely to get destroyed in the stomach due to acidity of gastric juice. Next, such drugs are absorbed by rectal route through rich blood supply in anorectal region. By this route, the drugs are rapidly absorbed and get quickly distributed into circulation, which bypass the liver. It also provides neutral pH, which is useful to maintain instability of many drugs. In order to get the maximum therapeutic effect, the drug is used in suppository must be fine state of subdivision and uniform distributed in the base. Use of suppository for drug absorption in that जर समजा ड्रग orally administered करू शकत नसाल तर त्याच्यामध्ये सपोजिटरी ज्या आहेत युजफुल आहेत. सपोजिटरी आर particularly useful when drug cannot be administered orally or the drug is likely to get destroyed in stomach
ड्यू टू ऍसिडिटी ऑफ गॅस्ट्रिक ज्यूस. ड्यू टू ऍसिडिटी ऑफ गॅस्ट्रिक ज्यूस जर समजा स्टमक मध्ये ड्रग डिस्ट्रॉयड drug is likely to get destroyed in the stomach due to acidity of gastric juice. त्याच्यामध्ये सपोजिटरी आहेत ते युजफुल आहेत. Such drug are absorbed by rectal route through which blood supply in anorectal region. By this route, the drugs are rapidly absorbed and get quickly distributed into circulation, which bypass the liver. Rectal route ने जर समजा administered केला drug, by this route the drug is rapidly absorbed and get quickly distributed into circulation. Circulation मध्ये quickly distribute होतो. It also provides neutral pH, which is very helpful to maintain stability of many drugs. Many drugs ची जर stability maintain करायची असेल, which is also provide neutral pH, जे suppository आहेत. It also provide neutral pH, which is very helpful to maintain stability of many drugs in order to get maximum therapeutic effect. जर समजा maximum therapeutic effect पाहिजे असेल, the drug used in suppository must be fine state of subdivision and uniform distributed in the base. Maximum therapeutic effect जर पाहिजे असेल, जो ड्रग आहे फाईन स्टेट मध्ये सपोजिटरी मध्ये फाईन स्टेट मध्ये असायला पाहिजे and युनिफॉर्मली बेस मध्ये डिस्ट्रीब्यूट झालेला असायला पाहिजे. Then generally suppositories are used to produce local action at the site of application, but many of them are used to produce systemic action. Generally ज्या suppository आहेत, suppository are used to produce local action at the site of application. जिथं अप्लाय केलंय त्या साइटला लोकल ऍक्शन देते suppository, but many of them are used to produce systemic action. Drugs such as analgesic, astringent, hormones, antibiotics, steroids, local anesthetics are formulated as suppository for treating local condition of rectum, vagina or urethra. The analgesic, astringent, hormone, antibiotic, steroid, local anesthetic जे ड्रग आहेत are formulated as suppository for जे लोकल ऍक्शन आहे, लोकल कंडिशन आहे rectum, vagina, urethra ट्रीट करण्यासाठी जे analgesic, astringent, hormone, antibiotic, steroid, नेक्स्ट लोकल अनेस्थेटिक आहेत ते सपोजिटरी मध्ये फॉर्म्युलेट केले जातात. देन वेक्टर सपोजिटरी आर मेनली युज्ड फॉर द ट्रीटमेंट ऑफ कॉन्स्टिपेशन अँड हिमोरॉइड्स. कॉन्स्टिपेशनच्या आणि हिमोरॉइडच्या ट्रीटमेंट मध्ये वेक्टर सपोजिटरी यूज केल्या जातात. नेक्स्ट दिस सपोजिटरी आर ऑल्सो युज्ड टू प्रोड्यूस सिस्टमिक ऍक्शन. जर समजा सिस्टमिक ऍक्शन प्रोड्यूस करायचे असेल तर वेक्टर सपोजिटरी यूज केल्या जातात. हे झालं यूज ऑफ सपोजिटरी फॉर ड्रग ऍब्सॉर्प्शन. नेक्स्ट पॉइंट आहे Pessaries. Next point आहे Pessaries. They are meant for introduction into vagina. They are larger than rectal suppository and vary in weight from 4 to 8 gram or more. जे Pessaries आहेत लार्जर दॅन रेक्टल सपोजिटरी अँड त्याचे काय वेट आहे एमसीक्यू ला क्वेश्चन येतो तुम्हाला. वेट ऑफ Pessaries. Pessaries वेट किती आहे 4 to 8 ग्राम or more. The Pessaries may be conical, wedge-shaped or rod-shaped. Nowadays, special shaped suppositories are manufactured and are supplied with applicators to facilitate insertion into vagina. The Pessaries are also available as tablet and capsule and are known as vaginal tablet and capsule respectively. The Pessaries of Ichamol, crystal violet, lactic acid are manufactured by using glycerogelatin base. The Pessaries आहे they are meant for introduction into vagina. Weight 4 to 8 gram or more than 4 to 8 gram. Then larger than rectal suppository. Size or shape conical, wedge-shaped or rod-shaped. Then also available in tablet or capsules, also known as vaginal tablet or vaginal capsule. Then base which are used in Pessaries, Ichamol, crystal violet, lactic acid are manufactured by using glycerogelatin base. The Ichamol आहे crystal violet, lactic acid, glycerogelatin base यूज करून मॅन्युफॅक्चर केला जातो.
Next, molded Pessaries are packed similar to glycerogelatin suppository, while tablet containers are suitable for compressed type Pessaries. Sometimes instructions are given on the label to moisten Pessaries with water before insertion into vagina to reduce the steaming caused by osmotic withdrawal of water from tissue during solution in the vagina. Diiodohydroxyquinolone and nystatin Pessaries should always be labeled with this advice. Pessaries should be stored in cool place. Then example of Pessaries: prepare and dispense 8 lactic acid Pessaries, British Pharmacopoeia. Ingredient: lactic acid 5 gram, glycerin suppository mass 100 gram. Make the Pessaries. Set 8 Pessaries. Direction: to be inserted at night. Note: Pessaries containing 5% of lactic acid and prepared in 8 gram mold are supplied when no strength prescribed. Then quantity of glycerogelatin base for Pessaries. The quantity of glycerogelatin base for 10 Pessaries, 10 into 8 into 1.2 is equal to 96 gram. Amount of lactic acid required: 100 into 5 divided by 100 is equal to 5 gram. Then formula: lactic acid 5 gram, glycerogelatin base 100 gram. मेथड मध्ये फर्स्ट जो मोल्ड आहे, lubricate the mold with liquid paraffin or agache oil, invert and cool. पिसारीसाठी जो मोल्ड तुम्ही यूज करणार आहे, फर्स्ट with the help of suitable lubricating agent, lubricate the mold. Then different type of lubricant like liquid paraffin or agache oil which are used to lubricate the mold. Then invert position मध्ये प्लेस करायचे. Then heat the glycerin in china dish at 100 degrees Celsius and keep it hot on water bath. Glycerin जे आहे चायना डिश मध्ये 100 डिग्री सेल्सिअस पर्यंत हीट करायचंय वॉटर बाथ वरती. Then add the gelatin to the water, stir gently to wet the material thoroughly, and the hot glycerin. Add the hot glycerin, stir again and heat the china dish on boiling water bath for 15 minutes or until a clear solution is made. Then glycerogelatin base is prepared. Adjust its weight to 100 gram by evaporating by water. Then remove 5 gram of base with the metal spoon or spatula. Then add remaining 5 gram of lactic acid. Stir well and pour into chilled mold. Then mold should be open as long as possible because lactic acid lowers the setting point of the glycerogelatin base. Then wrap the individual Pessaries in metal foil or wax paper, as lactic acid Pessaries are very hygroscopic. Pack in well closed jars. ज्या Pessaries आहेत लॅक्टिक ऍसिड कशामध्ये पॅक करायचे? जार्स मध्ये, बिकॉज लॅक्टिक ऍसिड कसं आहे, हायग्रोस्कोपिक आहे. जर समजा तुम्ही वॅक्स पेपर मध्ये ते पॅक केलं तर काय होणार आहे, मॉइश्चर ऍब्सॉर्ब होतील. सो जे लॅक्टिक ऍसिड आहे ते वेल क्लोज्ड जार्स मध्ये पॅक करायचं. सपोजिटरी अँड Pessaries हा टॉपिक समजलाय तो? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. Pessaries जे एक्झाम्पल आहे लॅक्टिक ऍसिड सपोजिटरी, हे प्रॅक्टिस आपण मेथड ऑफ प्रिपरेशन त्याच्या इन डिटेल मध्ये आणि स्टोरेज कंडिशन तिथं पण आपण स्टडी करणार आहे. समजलेत का? ऍब्सॉर्प्शन, पॅकेजिंग. Number 69.
Yes, ma'am. टॉपिक त्याच्यामध्ये काय डाऊट No, ma'am. समजलाय? Yes, ma'am. रोल नंबर उघडा. Yes, ma'am. समजला टॉपिक? Yes, ma'am.